श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। देवगड तालुक्यातील जामसंडेमध्ये गोगटे हायस्कूल इथं 52व देवगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आहे। या प्रदर्शनास तालुक्यातील सर्व शाळांमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे। आजचं 52व देवगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आमच्या श्रीराम मोरेश्वर गोगटे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक व्यवसाय विद्या मंदिर जामसंडे या ठिकाणी होत आहे। आणि शिक्षण विभाग, पंचायत समिती देवगड आणि विद्या विकास मंडळ संचालित श्रीराम मोरेश्वर गोगटे माध्यमिक उच्च माध्यमिक व्यवसाय विद्या मंदिर जामसंडे यांच्या संयुक्त विद्यमाने हे संपूर्ण देवगड तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे। आणि या विज्ञान प्रदर्शनात उत्स्फूर्तपणे देवगड तालुक्यातील प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा ह्या मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत। आणि एका उत्तम अशा प्रकारचं प्रतिकृती ज्याला म्हणतो आपण, त्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या सहाय्याने स्वतःच्या कल्पकतेने ते सादर केलेले आहेत। आज सकाळी 11 वाजता त्याचं औपचारिक उद्घाटन झालं। विद्या विकासच्या संपूर्ण दिवसात निबंध स्पर्धा, दोन्ही गटांमधल्या वक्तृत्व स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा या स्वतंत्रपणे एकाच वेळी दोन्ही भागांमध्ये सुरू होऊन आज या पूर्ण होणार आहे। उद्याला 27 तारखेला विज्ञान प्रतिकृतींचं परीक्षण होणार आहे। त्यामुळे ते परीक्षणासाठी उद्याचा दिवस आणि विद्यार्थी या प्रदर्शनाला आजूबाजूच्या हायस्कूलमधून, मराठी शाळांमधून विज्ञान प्रदर्शनाला भेट देणार आहेत। आणि या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून नवनवीन विद्यार्थ्यांच्या ज्या कल्पना आहेत, विशेष शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान असा यावेळचा विज्ञान प्रदर्शनाचा विषय आहे। आणि त्याला अनुसरून अनेक प्रतिकृती इथे विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या रीतीने सादर केलेल्या आहेत। प्राथमिक विभागातून 68 प्रतिकृती इथे आता दुपारपर्यंत आलेल्या आहेत आणि माध्यमिक विभागातून 21 प्रतिकृती आहेत। त्याचसोबतच शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी शिक्षकांनी सुद्धा आणि प्रयोगशाळा सहाय्यक परिचारक यांनी सुद्धा प्रतिकृती या ठिकाणी मांडलेल्या आहेत। आणि एक उत्साहाचं वातावरण या प्रशालेच्या परिसरात आपल्याला दिसून येईल की अतिशय अभ्यासपूर्ण अशा प्रतिकृती इथे सर्वच शाळांनी मांडलेल्या आहेत आणि विद्यार्थीसुद्धा त्या समजून घेताना आपल्याला दिसत आहेत। सकाळपासून काही मराठी शाळांमध्ये आणि आमच्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला आहे। उद्याला आता प्रत्यक्षपणे आजूबाजूच्या शाळासुद्धा या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनाला भेटी देणार आहेत। आणि मला वाटतं विज्ञान प्रदर्शन जास्तीत जास्त शिक्षणप्रेमी, विज्ञानप्रेमी, ग्रामस्थ, पालक यांनी पाहणं ही त्याची यशस्वीता आहे असं मला वाटतं। आजच्या या 52व्या देवगड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी माननीय आमदार रितेशजी राणे साहेब हे यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी होणार होतं। परंतु आपल्याला माहितीच आहे की अलीकडेच निवडणूक झाल्यामुळे त्याला अपरिहार्य कारणामुळे मुंबईला जावं लागलं आणि ते उद्घाटनाला उपस्थित राहू शकले नाही। मात्र ही जबाबदारी त्यांनी अजितरावांवर सोपवली आणि आमच्या विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे साहेब यांच्या शुभ हस्ते आजच्या या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं। आणि त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्रीमती वृक्षाली यादव मॅडम, गटविकास अधिकारी वर्ग 1 या उपस्थित होत्या। त्याचबरोबर श्री
सजगाणे साहेब हेही उपस्थित होते. तसंच गट शिक्षणाधिकारी माननीय श्री श्रीरंग काळे साहेब हे उपस्थित होते. सर्व केंद्रप्रमुख उपस्थित होते. विद्या विकास मंडळाचे शाळा समिती अध्यक्ष माननीय श्रीयुत प्रसादजी बोडकर हेही उपस्थित या ठिकाणी होते आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा औपचारिक उद्घाटन या विज्ञान प्रदर्शनाचं घडून आलं. एलपीजी गॅस सिलेंडर कॅरियर ट्रॉली यामध्ये साहित्य आहे. 2 प्लास्टिकचे लीड, लोखंडी पाईप, रबरी बूट आणि गॅल्वनाइज्ड हँडल इत्यादी. कार्यपद्धती लोखंडी पाईपचे 2 लावलेले आहेत ज्याने त्याला 2 व्हील्स देखील लावलेले आहेत. लोखंडी पाईपला एक हूक अडकवलेला आहे ज्यात सिलेंडर फ्लूड एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कमी प्रमाणात नेता येतो. या प्रक्रियेत स्थितीची ऊर्जा व गतीची ऊर्जा या 2 यांत्रिकी ऊर्जांचे रूपांतर केलेले आहे. फायदे: घरगुती सिलेंडर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजपणे नेता येतो. गोदामात ठेवलेले सिलेंडर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजपणे नेता येतात. अत्यंत अल्प खर्चिक व बहुउपयोगी. महिलांना अत्यंत उपयोगी. आद्य सिद्धार्थ मंदिर शाळा श्रीराम मोरेश्वर कोकणे माध्यमिक विद्यामंदिर जामसंडे. आम्हाला सतीश कुमार कर्ले सर यांनी म्हणजेच आमचे विज्ञान शिक्षक यांनी सुचवलेली आहे. या प्रतिकृतीचं नाव आहे शून्यक्षेपण कवच. म्हणजे आपण अनेक वेळा बघतो की पावसाळ्याच्या दिवसात वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू होतो. म्हणजे शेतात काम करत असताना किंवा रस्त्याने जात असताना काही माणसांचा मृत्यू होतो, प्राण्यांचा मृत्यू होतो. तर अशा किंवा अजून काही समस्या आहेत. म्हणजे आता मोबाईलचा युग चालू आहे. म्हणजे मोबाईलच्या युगामध्ये आपला महत्त्वाचा डेटा चोरीला जाऊ नये म्हणून आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे तो यामध्ये असं केज बनवून आपण जर त्याच्यात डेटा आपण सुरक्षित ठेवू शकतो. याच्यात आपण जर कोणताही डेटा ठेवला तर तो सुरक्षित राहू शकतो. किंवा आपण शेतामध्ये अशी शेतघरे बांधू शकतो तारेचे वापर करून, तारेची जाळी वापरून. म्हणजे त्याच्यात जी वीज पडते ती याच्या आतमध्ये जाणार नाही, फक्त ह्या बाहेरून पास होऊ शकते. म्हणजे त्यामुळे शेतकऱ्याचाही जीव वाचू शकतो. कारण याच्यामध्ये जर शेतकरी गेला म्हणजे वीज पडायच्या आधी आपल्याला पूर्वकल्पना येते ना, मग याच्यामध्ये शेतकरी जाऊन राहू शकतो आणि त्यामुळे वीज पडण्यापासून तो मृत्यू होण्यापासून वाचू शकतो. हा कार्यक्रम आहे सगळा आलेख आणि म्हणजे वीज पडून किती माणसांचा मृत्यू होतो आणि त्यासाठी आम्ही हे बनवलं, हे सर्व बनवलं आहे. याचे अनेक फायदे आहेत जे आपण बघू शकता. म्हणजे आपण सुरक्षित माहिती हस्तांतरण, विजेच्या झटक्यापासून संरक्षण, रुग्णालय व लॅबमध्ये उपकरणांचे संरक्षण, आपत्ती व्यवस्थापन, रक्षा व हवाई माहितीचे संरक्षण, मोबाईल सिग्नल बफरिंग, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन, सुरक्षित डेटा साठवण्यासाठी, विजेच्या गंगाडापासून संरक्षण, दूरसंचार प्रसारण, सिग्नल स्थिरतेसाठी असे सर्व या केजचे उपयोग आहेत. हे केज फॅरेडे केज या तत्वावर अवलंबून आहे आणि हे या केजची वैशिष्ट्ये आहेत. इलेक्ट्रोमॅग्नेटिक क्षेत्रापासून संरक्षण, धातूच्या जाळीदार पिंजऱ्यापासून बनलेला किंवा पातळ पत्र्यापासून बनलेला, जाळीच्या बाहेर विद्युत चार्ज असतो आणि आतमध्ये 4 विरळीत असतो. संवेदनशील उपकरणांना बाहेरील इलेक्ट्रोमॅग्नेटिक हस्तक्षेपापासून वाचवणे. यामध्ये आतून बाहेर किंवा बाहेर आत सिग्नल पोहोचत नाही, त्यामुळे ते ब्लॉक होऊ शकतं सिग्नल पूर्णपणे आणि आतमध्ये 0 चार्ज राहतो. अशा प्रकारे हे आमचं आहे आणि अशा आपण वर्गखोल्या किंवा क्लासरूम तयार करू शकतो. यामध्ये जर आपण मोबाईल वापरायला गेलो तर मोबाईल याच्यामध्ये ठेवला आणि बाहेरून जर कॉल लावला तर तो लागणार नाही, कारण यामध्ये आपण ॲल्युमिनियमचे फॉईल लावलेले आहेत. आपण प्रात्यक्षिक करून दाखवतो. यामध्ये मोबाईल ठेवलेला आहे आणि आता मी बाहेरून कॉल लावतो. सिग्नल ब्लॉक झालेत आता याच्यामध्ये. आजच्या माझ्या गोष्टीचं नाव आहे माझं. तर या ट्रॉलीला बनवण्यासाठी
प्लास्टिकचा वापर केला जातो. प्लास्टिकचे 4 व्हील, प्लास्टिक सोलार पॅनल, तर या ट्रॉलीची मला गॅलवनाइज पाईपचा वापर करून एक बंदिस्त पेटी तयार केली व त्या पेटीला 4 व्हील जोडण्यात आले. त्या व्हीलमुळे आपण ही ट्रॉली एका ठिकाणी मासे विक्रेत्यांसाठी मासे विकताना या ट्रॉलीला एक चेअर पण जोडलेली आहे. ती चेअर आपण फोल्ड करून वर तसेच या ट्रॉलीला ठेवण्यासाठी पण जागा असतो. त्या छत्रीवर सोलार पॅनल लावले त्यामुळे आपला मासे विक्री करताना सौर ऊर्जेचे व रात्री मासे विक्री करताना तसेच या ट्रॉलीवरून आपण मासे विकलेली शीतपेटी पण वापरू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.